नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आयस्पार्क ट्युटर्समध्ये आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जगामध्ये जेवढे काही व्यक्ती आहेत हे नेहमी स्टेबल होण्याचा प्रयत्न करतात, सेटल होण्याचा प्रयत्न करतात. त्याचप्रकारे आपले जे ॲटम्स आहेत किंवा एलिमेंट्स आहेत हे सुद्धा नेहमी स्टेबल होण्याचा प्रयत्न करतात. मग ॲटम्स किंवा एलिमेंट्स स्टेबल होण्यासाठी काय करतात? ते जनरली त्यांचं ऑक्टेट कंप्लीट करण्याचा प्रयत्न करतात. मग ऑक्टेट कंप्लीट करण्यासाठी हे ॲटम्स किंवा एलिमेंट्स काय करतात? एक तर इलेक्ट्रॉन्स गेन करतात किंवा लॉस करतात किंवा इलेक्ट्रॉन शेअर करतात. मग इलेक्ट्रॉन गेन केल्यामुळे किंवा इलेक्ट्रॉन लॉस केल्यामुळे किंवा इलेक्ट्रॉन शेअर केल्यामुळे दोन प्रकारचे कंपाऊंड्स फॉर्म होतात. एक म्हणजे आयनिक कंपाऊंड आणि दुसरा म्हणजेच कोव्हॅलेंट कंपाऊंड. मग आजचा आपला टॉपिक आहे आयनिक कंपाऊंड. आयनिक कंपाऊंड म्हणजे काय, आयनिक कंपाऊंड कसे फॉर्म होतात, आज आपण हे सर्व पाहणार. तर चला मग स्टार्ट करूया. आयनिक कंपाऊंड म्हणजे काय? ओके, आयनिक कंपाऊंड्स आर नथिंग बट द compounds which are formed by the loss of electrons or gain of electrons are called as ionic compounds. म्हणजे सिम्पली आपण असं म्हणू शकतो की ज्या कंपाऊंड्समध्ये एक ॲटम इलेक्ट्रॉन लॉस करतो आणि दुसरा ॲटम जर इलेक्ट्रॉन गेन करत असेल तर त्या कंपाऊंड्सला आपण आयनिक कंपाऊंड असं म्हणतो. तर आयनिक कंपाऊंड चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी आपण एक एक्झाम्पल घेऊ. ठीक आहे, चला आपण एक एक्झाम्पल घेऊ. फॉर्मेशन ऑफ NaCl, दॅट इज फॉर्मेशन ऑफ सोडियम क्लोराईड. सोडियम क्लोराईड हा एक आयनिक कंपाऊंड आहे. मग सोडियम क्लोराईड कशा प्रकारे फॉर्म होते ते आपण पाहून घेऊया. ओके, आपल्याला माहीत आहे सोडियम, व्हॉट इज ॲटॉमिक नंबर 11. ओके, व्हॉट इज इट इलेक्ट्रॉनिक कन्फिग्युरेशन 2s1. दुसरा ॲटम आपल्याकडे काय Cl, क्लोरीन. ओके, ॲटॉमिक नंबर ऑफ क्लोरीन इज 17. दॅट्स वाय इलेक्ट्रॉनिक कन्फिग्युरेशन इज 2s7. या दोन्ही ॲटमकडे जर आपण चांगल्या प्रकारे ऑब्झर्व केलं तर काय दिसेल? याच्या आउटर मोस्ट शेलमध्ये 1 इलेक्ट्रॉन आहे आणि याच्या आउटर मोस्ट शेलमध्ये 7 इलेक्ट्रॉन्स आहेत. हे दोघंही काय करतील? त्यांचं ऑक्टेट कंप्लीट करण्याचा प्रयत्न करतील. ऑक्टेट कंप्लीट करणे म्हणजेच काय? सिम्पली त्याचा जो आउटर मोस्ट शेल आहे, ठीक आहे, आउटर मोस्ट शेलमध्ये 8 इलेक्ट्रॉन मिळवण्याचा ते प्रयत्न करतील. ठीक आहे, मग 8 इलेक्ट्रॉन होण्यासाठी आउटर मोस्ट शेलमध्ये 8 इलेक्ट्रॉन होण्यासाठी हे जे काही ॲटम्स आहेत हे एकतर काय करतात? इलेक्ट्रॉन्स लॉस करतात किंवा इलेक्ट्रॉन गेन करतात. तर जनरली जे काही मेटल्स आहेत, मेटल्स नेहमी इलेक्ट्रॉन लॉस करतात आणि नॉन मेटल्स इलेक्ट्रॉन गेन करतात. ओके, आता जर आपण सोडियम ॲटम जर इथे दाखवलं, सोडियम ॲटमचं जर स्ट्रक्चर काढलं आपण, ओके, इथे आपल्याला माहीत आहे प्रोटॉन असतात. देर आर 11 प्रोटॉन्स. ओके, आपल्याकडे पहिला सेल आहे ज्याच्यामध्ये 2 इलेक्ट्रॉन असतील. दुसरा सेल आहे ज्याच्यामध्ये 8 इलेक्ट्रॉन असतील. 3, 4, 5, 6, 7, 8. आणि जो थर्ड सेल आहे, ठीक आहे, थर्ड सेलमध्ये आपल्याला 1 इलेक्ट्रॉन दिसेल. दिस इज द सोडियम ॲटम. त्याच प्रकारे जर आपण इकडे क्लोरीन ॲटम घेतला, क्लोरीनमध्ये 17 प्रोटॉन दिसतील. हा आपला पहिला सेल झाला ज्याच्यामध्ये 2 इलेक्ट्रॉन असतील. त्यानंतर आपल्याकडे दुसरा सेल असेल ज्याच्यामध्ये 8 इलेक्ट्रॉन असतील. 1 2 3 4 5 6 7
8 आणि जो लास्ट सेल आहे ज्याला आपण आउटर मोस्ट शेल म्हणतो त्याच्याकडे 7 इलेक्ट्रॉन असतील. 3 4 5 6 अँड 7. ओके, चला मी या साईडला लिहितो यांच्यामध्ये प्रोटॉन्स किती झाले? प्रोटॉन्स 11. त्याचप्रकारे इलेक्ट्रॉनसुद्धा 11 असतील. नेहमी लक्षात ठेवायचं ॲटम इज इलेक्ट्रिकल न्यूट्रल असं आपण म्हणतो. का बरं म्हणतो? कारण ॲटममध्ये जेवढे पॉझिटिव्ह चार्ज असतात तेवढेच निगेटिव्ह चार्ज असतात. म्हणजेच जेवढे त्याच्यामध्ये प्रोटॉन्स असतील तेवढेच त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉन्स दिसतील. म्हणून बघा आपण जे सोडियम ॲटम लिहिलं, सोडियम ॲटममध्ये तुम्हाला 11 इलेक्ट्रॉन्स दिसतील आणि 11च प्रोटॉन दिसतील. तेच जर आपण क्लोरीनबद्दल बोलायचं झालं तर क्लोरीनचं आपण ॲटम जर पाहिलं त्याच्यामध्ये प्रोटॉन्स 17 म्हणजे पॉझिटिव्ह चार्ज तुम्हाला 17 दिसेल आणि जे निगेटिव्ह चार्ज इलेक्ट्रॉन असतात ते सुद्धा तुम्हाला 17 दिसतील. म्हणजेच नेहमी कोणत्याही ॲटममध्ये प्रोटॉनची संख्या आणि इलेक्ट्रॉनची संख्या सेम असते आणि त्यामुळे आपण ॲटमला काय म्हणतो? इलेक्ट्रिकली न्यूट्रल. इलेक्ट्रिकली न्यूट्रल म्हणजेच ॲटमवरती कोणताही जर चार्ज नसेल राहत तर त्याला आपण काय म्हणतो? इलेक्ट्रिकली न्यूट्रल असं म्हणतो. ठीक आहे, मग आपण सोडियम ॲटम लिहिलं. सोडियम ॲटमकडे किती? 11च प्रोटॉन होते आणि 11च इलेक्ट्रॉन होते. तेच जर आपण Cl बद्दल बोलायचं झालं तर Clकडे 17 प्रोटॉन दिसतील आणि 17च इलेक्ट्रॉन दिसतील. मग आता यांना काय करायचं आहे? यांना स्टेबल व्हायचं आहे. सोडियमला सुद्धा स्टेबल व्हायचं आहे आणि क्लोरीनला सुद्धा स्टेबल व्हायचं आहे. मग हे स्टेबल होण्यासाठी काय करतात? त्यांचं ऑक्टेट कंप्लीट करण्याचा प्रयत्न करतील. मग ऑक्टेट कंप्लीट होण्यासाठी काय करतात? ते एकतर इलेक्ट्रॉन लॉस करतात किंवा इलेक्ट्रॉन लॉस करतात किंवा इलेक्ट्रॉन गेन करतात. मग आता बघा सोडियमचा जर विचार केला, सोडियमच्या बाहेर एकच इलेक्ट्रॉन आहे. मग हा 7 इलेक्ट्रॉन घेण्याचा प्रयत्न केला असता, पण जो 7 इलेक्ट्रॉन घेईल तर याला खूप जास्त एनर्जी लागेल. मग त्यापेक्षा हा 7 इलेक्ट्रॉन न घेता हा 1 इलेक्ट्रॉन काय करतो? लॉस करतो. समजा मी याच्यातला 1 इलेक्ट्रॉन लॉस केलं. इलेक्ट्रॉन लॉस केल्यामुळे काय करतील? याच्याकडे 2च सेल राहील. पहिला सेल राहील आणि दुसरा सेल राहील. म्हणजेच हा तिसरा सेल राहणार नाही. मग याचं जर कन्फिग्रेशन लिहिला, जेव्हा हा सोडियम काय करतो? 1 इलेक्ट्रॉन लॉस करतो तर त्याच्याकडे काय राहील? त्याचं कन्फिग्रेशन तुम्हाला 2 येईल. झाला ऑक्टेट कंप्लीट याचा. तेच जर आपण क्लोरीनच्या संदर्भात बोलायचं झालं तर क्लोरीन काय करतो? हा जो सोडियम ॲटमने 1 इलेक्ट्रॉन लॉस केला होता, हा सोडियमकडचा 1 इलेक्ट्रॉन हा काय करतो? आपला क्लोरीन ॲटम गेन करतो. मग आता क्लोरीनने काय केलं? इलेक्ट्रॉन गेन केलं. 1 इलेक्ट्रॉन गेन केल्याबरोबर याचं कन्फिग्रेशन काय होईल? मग 2 8 8. बघा व्हॅलन्स सेल जर आपण पाहिला तर व्हॅलन्स सेल काय झाला? हा वाला झाला म्हणजे सेकंड वाला. आणि याचा व्हॅलन्स सेल हा जो आहे याच्यामध्ये सुद्धा 8 इलेक्ट्रॉन दिसतील. म्हणजेच दोनही ॲटमचं काय झालं? ऑक्टेट कंप्लीट झालं. कशामुळे ऑक्टेट कंप्लीट झालं? इलेक्ट्रॉन लॉस केल्यामुळे आणि इलेक्ट्रॉन गेन केल्यामुळे. मग सोडियमने काय केलं? 1 इलेक्ट्रॉन लॉस केलं आणि क्लोरीनला 1 इलेक्ट्रॉन गेन केलं. ठीक आहे, मग ज्या कंपाऊंड्समध्ये 1 ॲटम इलेक्ट्रॉन लॉस करतो आणि दुसरा ॲटम जर काय असेल इलेक्ट्रॉन गेन करत असेल तर त्याला आपण काय म्हणतो? आयोनिक कंपाऊंड असं म्हणतो. म्हणजे सोडियम क्लोराईड हा काय झाला? आयोनिक कंपाऊंड झाला. मग आता आपण पाहू चार्ज कसं डेव्हलप होतो. नेहमी लक्षात ठेवायचं जो ॲटम इलेक्ट्रॉन लॉस करतो त्याच्यावरती नेहमी पॉझिटिव्ह चार्ज होतो. काय म्हटलं मी? जेव्हा केव्हा कोणताही ॲटम इलेक्ट्रॉन लॉस करतो तेव्हा त्याच्यावरती नेहमी पॉझिटिव्ह चार्ज येतो आणि जेव्हा केव्हा एखादा ॲटम इलेक्ट्रॉन गेन करतो त्यावेळेस त्याच्यावरती नेहमी निगेटिव्ह चार्ज येतो. मग हा पॉझिटिव्ह चार्ज काय येतो इलेक्ट्रॉन लॉस केल्यामुळे किंवा निगेटिव्ह चार्ज काय येतो इलेक्ट्रॉन गेन केल्यामुळे? तर पाहून घेऊ इथे. बघा आपल्याकडे प्रोटॉन 11 होते, परंतु जे इलेक्ट्रॉन्स होते पहिले अगोदर याच्याकडे सोडियम ॲटमकडे काय होते? 11 इलेक्ट्रॉन्स होते, पण 1 इलेक्ट्रॉन लॉस केल्यामुळे काय झालं? याच्याकडे 10 इलेक्ट्रॉन झाले. आता याच्यामध्ये जर आपण पाहिलं, ठीक आहे, पॉझिटिव्ह चार्ज 1ने जास्त आहे निगेटिव्ह चार्जपेक्षा. जर आपल्याला दाखवायचं झालं असं सुद्धा तुम्ही इकडे करू शकता. +11 ठीक आहे -10 = +1 ठीक आहे. म्हणून इथे जे आहे पॉझिटिव्ह चार्ज 1ने वाढला आणि पॉझिटिव्ह चार्ज 1ने वाढला आणि त्याच्यामुळे पॉझिटिव्ह चार्ज 1ने वाढला त्याच्यामुळे जो सोडियम ॲटम होतं त्याच्यावरती काय मग पॉझिटिव्ह चार्ज येईल. ठीक आहे, पॉझिटिव्ह चार्ज कशामुळे आला? पॉझिटिव्ह चार्ज कशामुळे आला? पॉझिटिव्ह चार्ज इथे पॉझिटिव्ह चार्ज इथे इन्क्रीज झाला कितीने? 1 युनिटने +1 युनिटने आणि त्याच्यामुळेच सोडियमवरती +1 येईल. ठीक आहे, जेवढे इलेक्ट्रॉन लॉस करेल तेवढे त्याच्यावरती चार्ज येत जाईल. समजा मॅग्नेशियममध्ये 2 इलेक्ट्रॉन लॉस करेल तर मॅग्नेशियममध्ये कोणता चार्ज येईल? Mg2+. समजा ॲल्युमिनियमने जर 3 इलेक्ट्रॉन लॉस केलं तर ॲल्युमिनियमवरती 3+ चार्ज येईल. म्हणजे जेवढे इलेक्ट्रॉन लॉस होतो एखादा ॲटम तेवढे त्याच्यावरती पॉझिटिव्ह चार्ज येतो. मग सोडियमने 1 इलेक्ट्रॉन लॉस केल्यामुळे त्याच्यावरती काय झालं? +1 चार्ज आला. बघा का बरं +1 चार्ज आला? कारण जर आपण पॉझिटिव्ह चार्ज आणि निगेटिव्ह चार्जला जर कम्पेअर केलं तर पॉझिटिव्ह चार्ज +1ने इन्क्रीज होत आहे.
ओके, त्याच्यामुळे सोडियमवरती पॉझिटिव्ह चार्ज. आता क्लोरीनचा जर आपण विचार केला तर क्लोरीनमध्ये तुम्हाला काय दिसेल, क्लोरीनने 1 इलेक्ट्रॉन गेन केलं बघा. तर याच्यामध्ये न्यूक्लियसमध्ये पॉझिटिव्ह चार्ज किती झालं 70, म्हणजे 70 प्रोटॉन आहे. बरं इलेक्ट्रॉन आता किती झाले, 1 इलेक्ट्रॉन वाढलं म्हणजेच काय झालं 18 इलेक्ट्रॉन्स येईल. मग टोटल जर आपण केलं प्लस मायनस केलं तर इथे काय तुम्हाला -1 चार्ज येईल. ठीक आहे, तुम्हाला करता सुद्धा येईल इथे +17 - 18 = -1. आणि त्याच्यामुळेच क्लोरीन ॲटमवरती कोणता चार्ज येतो, क्लोरीन ॲटमवरती इथे निगेटिव्ह चार्ज येतो आणि सोडियमवरती कोणता चार्ज झाला, पॉझिटिव्ह चार्ज. म्हणून लक्षात ठेवा, एखादा ॲटम जेवढे इलेक्ट्रॉन गेन करेल तेवढं त्याच्यावरती निगेटिव्ह चार्ज येईल. समजा ऑक्सिजन ॲटमने 2, जसं आपण म्हटलं फ्लोरीनने 1 इलेक्ट्रॉन गेन केलं तर F निगेटिव्ह. समजा ऑक्सिजन ॲटमने 2 इलेक्ट्रॉन गेन केलं तर याच्यावरती 2 निगेटिव्ह. म्हणजे जेवढे इलेक्ट्रॉन गेन केलं तेवढं त्याच्यावरती निगेटिव्ह चार्ज येतात. ठीक आहे, अशा प्रकारे हे दोनही ॲटम्स, ठीक आहे, सोडियम काय केलं, स्टेबल होण्यासाठी इलेक्ट्रॉन लॉस केलं आणि क्लोरीनने काय केलं, स्टेबल होण्यासाठी त्याचा ऑक्टेट कंप्लेंट इलेक्ट्रॉन गेन केलं. आणि त्याच्यामुळे आपण असं म्हणू शकतो की आयनिक कंपाऊंड म्हणजे काय, आयनिक कंपाऊंड म्हणजे सिम्पली दोज कंपाऊंड्स विच आर फॉर्म बाय द लॉस ऑफ इलेक्ट्रॉन्स अँड गेन ऑफ इलेक्ट्रॉन्स, ओके, आर कॉल्ड ॲज आयनिक कंपाऊंड्स. समजलं, ठीक आहे. तर अशा प्रकारे आपल्याला कोणताही जरी आयनिक कंपाऊंड घेतलं, प्रत्येक आयनिक कंपाऊंडमध्ये एक ॲटम नेहमी इलेक्ट्रॉन लॉस करतो आणि दुसरा ॲटम इलेक्ट्रॉन गेन करतो. जनरली जे काही मेटल्स असतात, ओके, मेटल्स काय करतात, जनरली मेटल्स इलेक्ट्रॉन लॉस करतात. आणि तेच जर आपण नॉन मेटलच्याबद्दल बोलायचं झालं तर नॉन मेटल्स काय करतात, जनरली नॉन मेटल्स इलेक्ट्रॉन्स गेन करतात. ओके, म्हणून लक्षात ठेवा, जेवढे काय आयनिक कंपाऊंड आहेत, आयनिक कंपाऊंडमध्ये एक ॲटम इलेक्ट्रॉन लॉस करतो तर दुसरा ॲटम काय करतो, इलेक्ट्रॉन गेन करतो. तर अशा प्रकारे यामध्ये जो काही बॉन्ड आहे, ठीक आहे. आता इथे बघा चार्ज कोणता आला, पॉझिटिव्ह चार्ज आला सोडियमवरती आणि क्लोरीनवरती काय झाला, निगेटिव्ह चार्ज. मग यांच्यामध्ये काय असतो, जो काही फोर्स ऑफ अट्रॅक्शन असतो त्याला आपण इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन म्हणतो, इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन. आणि इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन खूप जास्त स्ट्रॉंग असतो. का बरं, कारण इथे पॉझिटिव्ह चार्ज येतो आणि निगेटिव्ह चार्ज येतो आणि पॉझिटिव्ह चार्ज निगेटिव्ह चार्जमध्ये खूप स्ट्रॉंग काय असतो, इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन. आणि त्याच्यामुळेच आयनिक कंपाऊंडचा मेल्टिंग पॉईंट आणि बॉइलिंग पॉईंटसुद्धा खूप जास्त असतो. ठीक आहे. आणि अजून एक परत एक गोष्ट इथे सांगता येईल आपल्याला, ज्या वेळेस कोणत्याही ॲटममध्ये पॉझिटिव्ह चार्ज येतो त्यांना आपण कॅटायन्स असं म्हणतो. काय म्हणतो, कॅटायन्स असं म्हणतो. ठीक आहे, मीन्स पॉझिटिव्हली चार्ज आयन्स आर कॉल्ड ॲज कॅटायन्स, वाईल निगेटिव्हली चार्ज आयन्स आर कॉल्ड ॲज ॲनायन्स. म्हणजेच एखाद्या ॲटमवरती जर निगेटिव्ह चार्ज असेल त्याला आपण ॲनायन्स म्हणतो आणि एखाद्या ॲटम असेल जर पॉझिटिव्ह चार्ज असेल त्याला आपण कॅटायन्स म्हणतो. ओके, दिस इज ऑल अबाउट द आयनिक कंपाऊंड्स. ओके, होप की तुम्हाला आयनिक कंपाऊंड चांगल्या प्रकारे समजलं असेल. जर तुम्हाला हा पार्ट चांगल्या प्रकारे समजला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझा जो आयस्पार्क ट्युटोरियल्स चॅनल आहे याला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.